बऱ्याच दिवसापासून सातत्याने अशा प्रकारची आपत्ती निर्माण झाल्यानंतर सानुग्रह अनुदान हे 5,000 दिलं जायचं, पण राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी एकत्र बसून याबाबत एक निर्णय घोषित केला होता की या 5,000 मुदत ही तुटपुंजी होते। तर यावर्षी ज्या पद्धतीने पावसाचा बेफाम पावसाचा आपण बघितलेलं आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीकडे बघून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती जे नुकसान होतं त्यात 5,000 ज्याला आपल्याला सानुग्रह अनुदान द्यायचं असतं त्याच्यामध्ये त्याचं भागत नाही, म्हणून आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 5,000 ऐवजी 10,000 रुपये अनुदान, सानुग्रह अनुदान आत्तापासून ते लागू झालेलं आहे। 5,000 रुपये हे नुकसान झाल्या आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना। लंबा होमिओपॅथी ही एकमेव औषध प्रणाली आहे जिथे कोणतेही साइड इफेक्ट्स तुम्हाला जाणवणार नाही। लंबा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी। तशा प्रकारच्या सूचना दिल्या गेल्या होत्या, ते 5,000 रुपयाची वाटप देखील राज्यामध्ये ती सुरू होती, पण आता हा निर्णय झाल्यानंतर उरलेले 5,000 सुद्धा तात्काळ देण्याची व्यवस्था होईल। सर, शेतकऱ्यांना कशा प्रकारे ही मदत मिळवता येऊ शकते आणि यासाठी काही प्रक्रिया आहे? शेतकऱ्यांचे पंचनामे जे येणाऱ्या काळामध्ये होतील किंवा आता चालू आहेत, तो पंचनामे हा विषय वेगळा आहे। सानुग्रह अनुदान जे दिलं जाणार आहे ते 5,000 रुपये ज्याच्या घरामध्ये पाणी घुसलं असेल, ज्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्यामुळे नुकसान झालं असेल त्याला ते दिलं जात होतं, पण शेतीचं नुकसान जे होणार जे काही झालेलं असेल त्याच्या बाबतीत पंचनामे हे वेगळे चालू आहेत। अजून ते जेवढं नुकसान असेल त्याचे त्या बाबतीमध्ये ते पंचनामे पुढे होतील। आता तरी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती ज्या जिल्ह्यात ज्या तालुक्यामध्ये 65 mm पेक्षा जास्त पाऊस पडला असेल त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये याचा फायदा जो असेल शेतकऱ्यांना पंचनामे करून येणाऱ्या काळामध्ये दिला जाईल। बरेचसे असे जिल्हे देखील आहे की ज्या ठिकाणी पाऊस अत्यल्प पडतोय, पिकांचं नुकसान होतोय, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये विचार होणार आहे। काही जिल्ह्यांमध्ये माननीय धनंजय मुंडे साहेबांनी आम्हाला परवा सांगितलं की गोगलगाईच्या माध्यमातून सुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे, त्याचे सुद्धा पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश मंत्रालयाकडनं खाली जिल्हाधिकाऱ्यांना कळवले गेलेले आहेत। भंडाऱ्याची उधळण म्हणजे 24 तास।